यो माझ्या बरोबर तू आज तू छाटला किती लावला ओय तुला एक मरे तू आज तू किती जाय रे एक सांगू तू गेल्या चेड्या गेलो बाबा चेड्या गेले रे मग तुझे खूप जाता जाऊ एक सांग मला तेगे पाय खाओ तू पण तू टेन्शन घेते मासे दिसत नका तेगे पाय तो पण रे ती बाबा सोडी तू चेड्या किती नाव लावायचे ते ना हे वर्षी सात आज किती तुला जाणतो साताची बी नाव घाता बघिया मग ते मुदार झालो बाय ओय ओय मुशा ना बाबा बाबा तुम्ही ते मुदार झालो आणि आज किती तुला जाणतो आज बहुत दिन मांगे रे आणि बहुत दिन पाहिजे रे एक टाइम होताय आणि एक नाव होताय एक नाव आहे ना दीदी ना मुगे बायले गेला पैसा मुगे नाव डॉमने बायले गे 3 लेटर पहिली आणि मुगे पहिली 3 लेटर एक